7 wanted each person. मागीर हांग वर्लालपुरा कार्डांग मध्ये असता. ओके सो आता खंयचो एकदा कोण स्टार्ट जाता लेट्स से मानी स्टार्ट करता आसतली सो शी विल पिक अ कार्ड आता तिका एक्सप्लोडिंग किटन कार्ड आयल्यारी ती आउट गेम मध्ये. ओके सो ज्याला कसं म्हणारी पुरे जणाला एक डिफ्यूज कार्ड असतं स्टार्टिंग सो 7 कार्ड्स प्लस 1 डिफ्यूज कार्ड. ओके सो आता एक्सप्लोडिंग किटन कार्ड आयल्यार तिका if she has a diffuse card then she will survive. But what she has to do is she has to put the diffuse card in the center. This is called discard pile. Okay, and this exploding kitten card now she gets to choose where to put it in the pile in between. Manang band asta full asta. So tantu teen khaila baratte atta we go in order. So next two card asta so tug gotasana teen khaila varla ती मागशी one davar first davar na shapur second davar na shapur khainjo davar na shapur. Okay, so next chance to get atta suppose the exploding kitten yeni jalai so she just has to say safe. She will not show you the card, she will keep it to herself and she will say she is safe. Okay, so at kase jat manari हे कार्ड आयली कुडले कसे जत म्हणा तुक्कात गोत ना कसं नेक्स्ट टास्क की ना की म्हणून तू बेसिकली हे येऊच आहे ते अवॉइड करता तुका. सो तू कसं करता म्हणा तू कसं नाही एक विंगड चूज करता. लेट्स से तू हे यूज करे ड्रॉ फ्रॉम बॉटम. सो टॉपा बदला तू बॉटम दाखवून ड्रॉ करता एक कार्ड. आणि कसं म्हणाली आता तू एक कार्ड ड्रॉ करतना तेन्ना तुगेल टर्न ते. ओके सो तुगेल टर्न तू ते ड्रॉ करचे फुडें यू कॅन परफॉर्म एनी ॲक्शन्स ड्रॉ करचे फुडें. सो लेट्स से आता तीन घाले म्हणटा की नाव यू डोंट वॉन्ट टू पिक सो यू कॅन से स्किप. सो युअर टर्न इज नाव एंडेड ताण पिक कर का म्हणना तागेल टर्न जालें. स्किप म्हळ्यार यू हॅव टू प्ले द स्किप कार्ड इन बिटवीन. मध्ये ते डिस्कार्ड पहिला घालता सो जाल्यार तें जालें. आतां विंगड केलो उपरांत कार्ड आसा आतां लेट्स से हे फेवर कार्ड म्हणून हे कसं म्हणारी तू हे ॲक्शन प्ले केल्यारी you can choose one person any of us. So ताणे whatever card he wants he has to give you one card. तशी of his choice. आता एंड कसं जात म्हणारी थोडे कार्ड मात व्हरता तुगे diffuse कार्ड्स मात व्हरता. सो तेन्ना ते यूज करता फर्स्ट यूज करून यूज ना ते. ओके सो ते मागीर हे नोप कार्ड कसं नाही ॲक्शन ताण घाल्यारी जस्ट से नो. सो नोप घाल्यारी ताण अनेक नोप घाल्या मागीर तू अपास नोप घाल्या तशी नोप घालता वचचे तशी. आता शफल म्हणून यूज करता. शफल म्हणारी यू कॅन शफल द डेक एनी वे यू वॉन्ट. म्हणारी एथलेट्स से तीन वयर दवरया म्हणटा की यू कॅन ऑल्सो चूज टू टेक ओनली फर्स्ट 3 कार्ड्स कीप एट द बॉटम. दॅट्स ऑल्सो शफल. सो यू कॅन डू इट एनी वे यू वॉन्ट बेसिकली. मागशेवन तू कशें जेवका तशें शफल करून अपास दवरया जाल्यार तें एक ॲक्शन तुका तशी. यू कॅन परफॉर्म अनलिमिटेड ॲक्शन्स बिफोर द टर्न एंड्स. टर्न विल एंड व्हेन यू पिक द कार्ड. ओके सो अनेक हे सी द फ्युचर. सो यू कॅन लेट्स से तीन काही की घाला सो तू हे घाल्यार फर्स्ट 3 कार्ड्स तू पळय सो तू केतकी ना आता नेक्स्ट. ओके जाल्यार पळोवच मात आनी कसं नाही करू दे ते पळोवन जेतर यू स्टील हॅव टू ड्रॉ द कार्ड. फर्स्ट कार्ड मात तू कशी पळयता तेच ऑर्डर वापस दवर. मागीर हे अल्टर द फ्युचर हे तू चेंज करत ऑर्डर फर्स्ट 3 कार्ड्स पळोवन ते ऑर्डर कशी जेवका तशें दवर. ओनली द फर्स्ट 3 की फर्स्ट 3 मात. सो तू कशी ऑर्डर दवर. सो बेसिकली तू कसं करतो म्हणजे हे यूज केलं तू फर्स्ट कार्ड तू काढता वॉट एव्हर कार्ड म्हणा 3 कार्ड्स काढतो तू आणि त्यानंतर तू कसं असतं तू दोन घेता म्हणा दॅट्स बेसिकली द फर्स्ट कार्ड यू आर गोइंग टू ड्रॉ आणि दोन तू दवरता तशी. मागीर ह्या पुरा कॅट कार्ड्स म्हणून बियर्ड कॅट हे आणि वॉटरमेलन आणि हे. ओके ते सांगता हे केलं सिंपल हे रिव्हर्स म्हणत बेसिकली रिव्हर्स तू करका म्हणना तू पिक करका म्हणना वापास तिक कर. सो 3 टॉपा दवर नसले तू रिव्हर्स घाल वापास तिक टर्न तशी. हे अटॅक कार्ड म्हणून असता. अटॅक म्हणारी याची काय कॉम्प्लिकेटेड असतं नाही सांगता इंगड आणि कसं वरला हे पुरा कसं नाही कॅट कार्ड्स म्हणारी आता हे डिफ्यूज कार्ड असणार बाय डिफॉल्ट एकाकला दिवन असता. मागीर एक्स्ट्रा तू यू कॅन चूज हाऊ मेनी डिफ्यूज कार्ड्स यू वॉन्ट टू पुट इन द पाइप तशी. हे कसं म्हणारी आता इफ यू हॅव 2 of the same kind, let's say don't beard cat together, then you can put this in the discard pile and you can perform an action which is basically you can choose any other player and you can pick one card from them.
हा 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 बेसिकली दे होल्ड इट अशी करताची तांचे एक कार्ड पिक करत तशी त्याला चांगले नो पसला त्यांनी जस्ट से नो करत ओके अनेक कसं म्हणा 3 टाइप्स ऑफ सेम कार्ड असल्यारी यू कॅन आस्क फॉर स्पेसिफिक कार्ड से म्हाका डिफ्यूज दी कश कळतो गेला म्हळ्यार तू त्या गेम जेता तशी यूज करन गेल्यार बाय डिफॉल्ट एवरीबडी हॅज अ डिफ्यूज तू पळोवन सांगेत की ना तू गोतस का ना तू गत असता म्हळ्यार बाय डिफॉल्ट एवरीबडी हॅज अ डिफ्यूज कार्ड ओके somebody if they die you will know that they have died exploding किटान आयल्यार तू सांगका ना तशी आता नेक्स्ट आणि कसं म्हणा फेरल कॅट म्हणून हे कसं म्हणणार इट्स लाईक अ वाईल्ड कार्ड एनी कॅट यूज करतो पण हे दोन असल्याने कंबाईन करून 3 सेम टाइप करत तशी मागीर नेक्स्ट लास्ट हे अटॅक कार्ड अटॅक कार्ड म्हणारी आता लेट्स से आय प्ले एन अटॅक कार्ड ओके सो आता नेक्स्ट ती खेळून तिने एक कार्ड नाही मिगेल कार्ड वर तिने कार्ड ड्रॉ टू ओके आणि एक कसं म्हणा टार्गेटेड अटॅक जाल्यार अटॅक जाल्यार तिगेले दोन्ही टर्न्स येता टर्न्स म्हणारी फर्स्ट शी हॅज टू प्ले हर ऍक्शन कार्ड how much ever action card she wants then she can draw again she can play any action card she wants then again draw tashi 2 turns basically my turn and her turn okay आता targeted attack म्हणारी I can choose where who has to pick तिने करता म्हणा I can say you pick थंय देखून आपास क्लॉकवाईज तशी आता अनेक कसं कॉम्प्लिकेशन म्हणारी आता लेट्स से हांव अटॅक जालो आता तिने तिगेल ऍक्शन आणतो अनेक अटॅक जाल्यारी ते तुक वता कोण अटॅक केला नंबर ऑफ टर्न्स दॅट वॉज पेंडिंग प्लस युअर टर्न तशी ओके आणि कसं जात म्हणारी तिने अटॅक जालें म्हणलं की हांव अटॅक जालो तिका आता तिगेले 2 टर्न आसना तीन बनी स्किप जाव रिवर्स जाल्यारी पण ती एक टर्न मायनस कळना तशी जरा स्टील अनेक टर्न असतील तशी टर्न जेत रिवर्स होतो वय टर्न जेत रिवर्स नाही बरे ते कॅन्सल कॅन्सल आउट करू म्हणजे एक गेला कॅन्सल जाता 2 गेला रिवर्स तशी आणि आता नोप गेले तिने नोप गल्लारी वापस तुका येता नाही अटॅक रिवर्स आता नोप गल्लारी तू गेल कॅन्सल जाला वापस तू खेळता तशी अटॅक कॅन्सल आणि अटॅक आणतो इंटू 2 म्हणस केलो तेन्ना कसं म्हणारी 2 गल्लारी 2 टर्न्स प्लस माय टर्न प्लस हर टर्न सो 3 टर्न्स तशी अटॅक इंटू 2 वर वापस अटॅक इंटू 2 तशी गल्लारी आता अटॅक टार्गेटेड अटॅक झाले ओके बेसिकली द ऍक्शन अनेक कसं म्हणारी आता अटॅक झालं म्हणलं की आता तिने कसं परत म्हणारी लेट्स से शी डिसाइड्स टू तिगेला अटॅक नाव म्हणलं की सो तिने कसं की केलं थोडं ऍक्शन मागीर एक कार्ड करना आता तिगेला अटॅक आहे तेन्ना शी हॅज 1 पेंडिंग टर्न सो इफ शी पुट्स अटॅक अगेन दॅट इज 1 + 1 2 ओनली तितले एक जाला एक जाला तशी सो आणि हे बेसिकली अटॅक कार्ड तू एंडा यूज करता फर्स्ट कसं म्हणारी एक्सप्लोजन कार्ड्स असना सो फर्स्ट यू शुड ट्राय टू कलेक्ट एज मेनी कार्ड्स एज यू वॉन्ट एंड ऑफ द गेम whoever has many cards will basically win कसं म्हणा ही कॅन परफॉर्म मोर ऍक्शन्स तशी म्हाका एक्सप्लोडिंग किटन कार्ड आयला हांव सांगता वय पुरा जना वय सांगता तू मेल्लो आणि तू डिफ्यूज यूज करता डिफ्यूज दाखवता आता कसं जात म्हणारी एंडाक डिस्कार्ड पाईल खाल जाता सो तेन्ना only one exploding card will be there. Let's say 2 people are there. Only 1 card will be there. Now you have to force the other person to pick that card. So then तुगेला मस्त action असल्या तू win जाता तशी आता exploding first card first ये होतंय इट्स लिटल फास्ट खेळायचं कसं म्हणा कसं नाही एक्साइटिंग ना फर्स्ट एक्सप्लोडिंग किटन कार्ड आयली कुडले चिके अनेक तो खंय घालता त्या मेकॅनिक्स तर कसं नाही ना नाही अनेक कसं म्हणारी आता डिस्कार्ड पाहिलांग असताना नाउ यू कॅन यूज 5 डिफरंट कार्ड्स 5 डिफरंट कार्ड्स अँड चूज अँड यू कॅन पुट इट द ऍक्शन बेसिकली कसं करत म्हण तू त्या डिस्कार्ड पाहिला घाल यू कॅन पिक 1 कार्ड फ्रॉम द डिस्कार्ड पाहिल 5 घाल एक गिव येते 5 डिफरंट कार्ड्स
बेसिकली तू डिफ्यूज काढत हा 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 तशी तुगेल डिफ्यूज गेला म्हणजे हा. नेक्स्टर आपास तू 5 कार्ड्स काढून डिफ्यूज काढ डिफ्यूज विंगड पहिला रस्तो न्ही न्हू तुगेले डिफ्यूज नाशी तू एक्सप्लोडिंग काढला तू आउट वय वय नाही डिफ्यूज आस म्हण म्हाका कशें कळटा नाही लेट्स से तुका एक्सप्लोडिंग किटा नाही हा देन तू डिफ्यूज यूज केला हा आपास नेक्स्ट टर्न तू 5 कार्ड्स काढून त्या डिफ्यूज काढ वापस काढ येतो एक्सप्लोडिंग आपास काढला तू मेल ना हा. आउट ऑफ द वय. गेम तशी करणार त्याला डिफ्यूजर कार्ड का म्हणणार एनी कार्ड काढेल एंड कसं जात म्हणा डिफ्यूज विल बी युजलेस हा वय कशाला म्हणारी लेट्स से आता एक एक्सप्लोडिंग किटन असतं आता तू अटॅक इंटू 2 घालरी 2 डिफ्यूज असल्यारी तू डिफीट जाता तशी करणार सो चड अटॅक कार्ड्स आणि पण इम्पॉर्टंट हे पण वेस्ट ड्रॉ बॉटम शफल त्या पण वेस्ट कशाला म्हणारी कार्ड असा ना ते ड्रॉ फ्रॉम द बॉटम नाही हे एक कळली 2 आणि 3 कसं नाही वापस सांगतोय दोन म्हणारी यू कॅन पिक एनी कार्ड ऑफ युअर चॉईस हा फ्रॉम हा एनी अदर हा एनी अदर प्लेयर हा हा 3 म्हणारी यू कॅन आस्क फॉर वन स्पेसिफिक हा कार्ड हा ज्याला तागला ना नातले तू कार्ड ना ओ हा हा तशी ह्या ना तारी तू ज्याला तू कंचे एक कार्ड काढत अस्की ना आणि मॅटर तशी एक एक कितलं 1 2 चे फर्स्ट 7 आणि त्या 3 कार्ड्स घालून त्यांनी बिनी नोप घाला तुला वेस्ट तशी सो ऑब्जेक्टिव्ह यू हॅव टू सर्वाइव्ह तितले न्हू वय एंड ते सर्वाइव्ह तितले या ते कितले कार्ड्स घालताची ते इम्पॉर्टंट हा कसला म्हणा ताज्यो एक्साइटिंग या गेम खंयची कार्ड तू कितले घालता एकाक डिफ्यूज हा हे पुराचे नाले असता मागीर 2 एक्स्ट्रा घालता तितले हा 2 की 3 घालता 2 घालया पळय आणि हे पुरे 2 घालता हा किती वय 2 4 जण असू ओके 3 घाले 3 घाले लास्ट किती घातले दोन्ही मला मस्त होऊन देत की कार्ड आहे ना कोणाकडे पूरा 3 गाड्स पूरा नमूना कॅट पुरा कॅट 3 कडका 3 नाही 2 घाल पण किती कार्ड जातात हो सुमार जेत न्हू होऊन जात की 3 ॲटलिस्ट कार्ड हे पुरे घालले ना हे 2 घालना त्यांचे पुरे घालले पुरे कॅट तो फेरल आणि हॅरी कसं म्हटलं या 3 एंडा गेले मस्त नाव आहे ते कार्ड नाव आहे ते मस्त सांगा